नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज मी मेथीची भाजी बनवणार आहे। तर ही मार्केटमध्ये खूप आता सध्या हिवाळा सुरू असल्यामुळे एवढी छान छान भाजी येत आहे। तर अशा 2 जुड्या आणलेल्या आहेत मी भाजीच्या आणि हे स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत। कोणतीही भाजी मिठाच्या पाण्यात धुतली ना की त्याचा लागलेली माती कचरा भाजी म्हणजे आपली एकदम स्वच्छ निघते। तर ही 2 जुड्या अशी भाजी घेतलेली, त्या भाजीच्या अशा काड्या पण घेतलेल्या आहेत। खूप कवळी भाजी आहे आणि त्यासाठी 1 वाटी डाळ ही भिजवून घेतलेली आहे, 2-3 तास पाण्यामध्ये भिजवलेली आहे। 10-15 हिरवी मिरची घेतलेली आहे, 1 मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 टोमॅटो घेतलेला आहे, 7-8 लसूण पाकळ्या, तेल, मोहरी, मीठ, जिरं। तर साहित्य पाहिलेलं आहे आपण आता रेसिपीला। तर गॅसवर कढाई ठेवलेली आहे मी। आता कढाईमध्ये 2 चमचे एवढं तेल टाकणार आहे। तेल गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे मोहरी छान तडतडून घ्यायची। मोहरी तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकणार आहे। जिरं पण छान फुललं की त्यामध्ये लसूण टाकणार आहे। लसूण असा छान थोडासा भरपूर वापरायचा भाजीला। लसूण छान गुलाबी रंगावर झाला की त्यामध्ये आता ही आपली हिरवी भाजी टाकणार आहे। भाजी तेलावर अगोदर चांगली परतून घ्यायची। अशी तेलावर अगोदर परतली ना भाजी की खूप छान चव येते भाजीला आणि एकदम ही म्हणजे ग्रामीण भागात खेड्यात करते त्या पद्धतीने मी भाजी करायले। तर अगोदर भाजी परतलेली, आता यामध्ये 1 टोमॅटो टाकणार आहे आणि ही भिजवलेली मुगाची डाळ पण चांगली परतून घ्यायची। आता भाजी तेलावर होते तोपर्यंत मी मिरच्या कुटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये। तर अशा ह्या मिरचीचे असे 2-2 तुकडे करून घेणार आहे। तुमच्याकडे जर पाटा असला तर तुम्ही पाट्यावर पण शेंगदाणे मिरच्या अशा लसूण जिरे वाटून घेऊ शकता। तर मिरची मी अशी खलबत्त्यात वाटून घेतलेली आहे। वाटताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे म्हणजे मिरची लवकर वाटल्या जाते। खूप जास्त अशी पेस्ट केलेली नाही मिरचीची, अशी आबडधोबडच कुटलेली आहे। आता आपण ही मिरची कुटलेली ह्या भाजीमध्ये टाकणार आहे। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता। भाजी करते वेळेस भाजीला बिलकुल झाकायचं नाही, कारण भाजीचा कलर बदलतो, झाकला की थोडीसा पिवळसर भाजी होते। त्यामुळे बिलकुल आपण डाळ भिजवून घेतलेली भाजी लवकरच होते न झाकता पण। ते मिरची कुटलेल्या मिरच्या अशा मी ह्या भाजीमध्ये असं चांगलं मिक्स करून घेणार आहे। आता परत 2 मिनटं भाजी अशीच होऊ देऊ, तोपर्यंत मी शेंगदाणे कुटून घेणार आहे। तर शेंगदाणे पण कुटून घेतलेले आहेत। शेंगदाणे पण थोडेसे जाडसरच कुटलेले आहेत। तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकले तरी चालते। तर आता हे शेंगदाणे पण टाकून घेणार आहे भाजीमध्ये। तर परत एकदा शेंगदाणे पूर्ण भाजीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे। मी चवीनुसार मीठ टाकणार आहे। मीठ थोडंसं अगोदर मिरची कुटते वेळेस पण घेतलेलं आहे। तर आता परत 2 मिनटं होऊ देणार आहे भाजी। तयार झालेली आहे भाजी। तर ही भाजी तुम्ही पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, पण ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते। तर मी या भाजीसोबत भाकर घेतलेली आहे बनवून आणि सोबत मस्त हिरव्या मिरचीचा ठेचा। तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ही भाजी करून बघा।